मराठा आरक्षण मुद्यानंतर आता राज्यात जे आहे ते धनगर आरक्षणाचा मुद्दा पेटलेला आहे। विधान भवनावर मोर्चा निघालात, स्वतः आमदार गोपीचंद पडळकर तो काय सांगणार, हजारोच्या संख्येने धनगर बांधव एकटवले आहेत। बघा, महाराष्ट्रातल्या धनगरांच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे की धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी झाली पाहिजे। आजपर्यंत आम्ही अनेक सरकारांना पाठिंबा दिला, सरकारांना प्रामाणिकपणे निवडून आलं, पण जेव्हा सरकार सत्तेमध्ये येतं तेव्हा धनगरांच्या बाबतीमध्ये दुजाभाव करतं हे आमच्या वारंवार लक्षात आलंय। तर या सरकारकडून आम्हाला अपेक्षा आहे की आता धनगरांच्या आरक्षणाची अंमलबजावणी करा। महाराष्ट्रातला धनगर सारा एक झालाय, गट तट पक्ष पार्ट्या काही नाही, सगळा धनगर एका झेंड्याखाली पिवळ्या झेंड्याखाली एकत्रित आलाय, त्यामुळे आता आरक्षणाची अंमलबजावणी केल्याशिवाय धनगर शांत बसणार नाही। आदिवासी बांधवांच्या 8% आरक्षणामध्ये कसं काय समाविष्ट केलं? बघा, आदिवासीचे आरक्षण हे लोकसंख्येवरती अवलंबून असतं। आमची अंमलबजावणी झाल्यानंतर धनगरांची लोकसंख्या मोजली जाईल आणि तेवढं आरक्षण वाढेल। हे SC आणि ST रिझर्वेशन हे लोकसंख्येवरती आहे, त्यामुळे कुणावरती कसलाही काडी मात्र अन्याय होणार नाही। मोठा मोर्चा आहे सरकारला इशारा? हा, सरकारला आमची ताकद दाखवायची आहे। आमची इथं भाषणं नाहीत, काय नाही, आमची सरकारला हीच मागणी आहे की तुम्ही आता अंमलबजावणी करा, धनगरांच्या बाबतीमध्ये चुकीचं कुणी वागू नका। या महाराष्ट्रामध्ये धनगरांच्या बाबतीमध्ये प्रस्थापित पुढाऱ्यांनी एक समज करून ठेवलाय, एक नरेटिव्ह सेट केलाय की धनगर हा भोळा समाज आहे, धनगर हा अडाणी समाज आहे। अरे, धनगर हा भोळा नाही, हा महादेवाचा तिसरा डोळा आहे। आणि जेव्हा जेव्हा धनगरांनी भूमिका घेतली तेव्हा तेव्हा या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झालंय। चप्पल फेकीची घटना घडली इंदापूर बंदची, अरे आता त्या महाराष्ट्रातून सगळीकडून त्या बाबतीमध्ये प्रतिक्रिया येत आहेत, पण आज महत्वाचा विषय आहे धनगर आरक्षण अंमलबजावणीचा। नक्कीच, तर आपण बघू शकतो, हे होते गोपीचंद कॅमेरामन दादोंडे, मी स्वप्निल कुमार, TV9 मराठी, नागपूर। हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 मराठी। काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं।